नमस्कार, प्रतीक्षाच रेसिपीजमध्ये आपले स्वागत. तर आज मी तुम्हाला अगदी खमंग कुरकुरीत कमीत कमी तेलाचा वापर करून तेही अप्पे पात्रामध्ये कांदा भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही रेसिपी खास त्या व्यक्तींसाठी ज्यांना खूप तेलकट किंवा तळलेलं खायचं नाहीये, तर मनाची इच्छा मोड न करता अशा पद्धतीने देखील तुम्ही कमीत कमी तेलाचा वापर करून कांदा भजी बनवू शकता. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. तुम्ही जर अजूनही प्रतीक्षाच रेसिपीला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लाल बटनवर प्रेस करून चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणार प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. नावातच कांदा आहे, तर इथे आपल्याला 4 मध्यम आकाराचे कांदे लागतील. ते मी असे बारीक उभे चिरून घेतले. चिरून घेतल्यानंतर अशा पद्धतीनं थोडेसे चुरून घ्यायचेत, म्हणजे याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या मोकळ्या होतील, व्यवस्थित मोकळ्या सुटसुटीत झाला पाहिजे हा कांदा. तर त्यामध्ये अर्धाचा चमचा लाल तिखट, चवीनुसार तिखटपणा कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरच्या कापून घाला किंवा आवडत असेल तर वाटून देखील यात घालू शकता, पण मी लाल तिखट घातलंय. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर 1 टीस्पून ओवा घेतलाय. अशा पद्धतीनं क्रश करून घालायचा, म्हणजे मग ओव्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. 1 टीस्पून धनेपूड, ही ऑप्शनल आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे बारीक रवा घेतलाय. आता भजे छान कुरकुरीत व्हावे म्हणून इथे मी रवा वापरते. याऐवजी तांदळाची पिठी वापरली तरीही चालेल किंवा काहीच नाही घातलं तरीही चालेल. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. आता 1 वाटी चाळलेलं बेसन पीठ घेतलंय. लागेल तसं बेसन पिठाचा इथे मी वापर करणार आहे, तर साधारण अर्धी वाटी पीठ मी इथे घेतलंय. आता पाणी घालण्या अगोदरच सर्व सुकं साहित्य आपल्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मिठामुळे देखील कांद्याला पाणी सुटतं. त्यामुळे पाणी न टाकताच अगोदर मी मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालत याचं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. संपूर्ण 1 वाटी बेसन पिठाचा वापर केलाच आहे. आता मिश्रण तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीचं आहे. ज्या प्रकारे आपल्याला तेलामध्ये भजी सोडायची असतात तशा पद्धतीचं अगदी पातळ देखील केलेलं नाहीये, एकदम कोरडच आहे, म्हणजे थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. आपल्याला ही भजी अप्पे पात्रामध्ये बनवायची आहे हे लक्षात ठेवून आणि मगच याचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे बॅटर तयार आहे. रवा घातलाय म्हणून रेस्ट करायला ठेवायचं आहे असं काहीच नाही. लगेचच याची आता आपण भजी बनवायला घेऊया. आता एकदा की अप्पे पात्र गरम झालं की गॅसची फ्लेम पूर्ण लो करायची आहे आणि इथे दाखवल्याप्रमाणे प्रत्येक साच्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं बॅटर आपण प्रत्येक साच्यामध्ये अशा पद्धतीनं टाकत जाणार आहोत. खूप जास्त भरभरून यात बॅटर ओतायचं नाही. थोडेसे चपटसरच आपल्याला ही भजी ठेवायची आहे. खूप जास्त गोल किंवा अगदी मोठे मोठे आपल्याला ही भजी बनवायची नाहीये. आता भजी सोडून झाल्यानंतर साधारण 1-2 मिनिटासाठी एकदम लो हीटवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. लक्षात राहू द्या, गॅसची फ्लेम एकदम लोच असायला हवी. आता 2 मिनिटानंतर झाकण काढून पाहिलं. आता चेक करून बघूया. बघा, खालच्या बाजूने खूप छान भाजल्या गेलीत ही भजी. आता याची बाजू बदलून घेऊया. आता सर्व भजी उलटून झाली की पुन्हा ही एकदम लो हीटवर साधारण 3 मिनिटासाठी ही मी चांगली भाजून घेणार आहे. आता मंद आचेवर ही भाजून घेतली म्हणजे आतमध्ये छान शिजलाही जातात आणि रंगही खूप सुरेख येतो, अगदी कुरकुरीत होतात. तर झाकण न ठेवताच पुन्हा मी 3 मिनिटासाठी ही भजी छान भाजून घेतली. बघा केवढा सुरेख रंग आलाय, मस्त कुरकुरीत झाली आहे. पहिल्यांदा जेवढा तेलाचा मी वापर केला होता तेवढंच तेलावर दोन्ही बाजूनी मी भजी छान भाजून घेतली आहे. एक्स्ट्राचं तेल इथे वापरलेलं नाहीये. तुम्ही आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही गरमागरम कांदा भजी सर्व करायला घेऊया. कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी तेलाचा वापर करून बनवलेली कांदा भजी मी टोमॅटो केचप आणि तळलेल्या हिरवी मिरचीसोबत सर्व केली आहे. आवडेल त्या पद्धतीने आवडेल त्या वेळेला ही तुम्ही बनवून खाऊ शकता. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने एकदा ही रेसिपी ट्राय करा. केल्यानंतर कशी झाली हे कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.